नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत तिसऱ्या वडी करच पळोवया. तिसऱ्या वडी करच्याक आमकां जाय सोय, कांदो, सुकी मिरसांग, आमली नाजाल्यार आमसाण, कोथंबर, तिसरे, रवो, मीठ आणि हळद. सगळ्यात पयली थोडीशी तेलात कोथंबर भाजून घेवका. ताजे नंतर मिक्सर आयदनात सोय, भाजील कोथंबर, सुकी मिरसांग, मीठ, हळद, आमली आणि थोडे उदक घालून खसखशीत मसाला वाटून घेवका. एक आयदनात हो वाटील मसालो आणि तिसरे मिक्स करून घेवका. मसालो थोडेशे उदक घालून सुको वाटून घेवका. जास्त उदक जाल्यार थोडेशे रव घालका. आता हातूत कापून दवरील कांदे घालून सगळे एकपटी बरे करून मिक्स करून घेवका. पिठाची गुळी करची जावत तितली कन्सिस्टन्सी उरका. गॅसाचेर तवो हुनकन ताजेर थोडे तेल घालून घेया. ताजे नंतर ह्या रव्यात पिठाची एक एक गोळी समाकन रोल करून तव्याचेर वडी घालतेर वच्चे जाय. खुब्या वडी बी अशी कन करचे. गॅसा फ्लेम मीडियम दवरका. एक वटेन कलर चेंज जाल की वडे परतून घेवका. दोन्ही वाटीन भाजील की आमगेल वडे रेडी जाले. हेच वडे आम्ही रान्नीर करची बी दाखयला. हुन तव्याचेर थोडे तेल घालून घेतले. पिठाची गुळी कन रव लावून एककडे दवन घेतले आणि एक एक वडे तव्याचेर दवन घेतले. हे वडे पातळ दाट आमकां कशी जाय तशी थापून घेतले जाता. तिसऱ्या वडे बेगी भाजतात. दोन्ही वाटेन कलर चेंज जातपर्यंत आम्ही भाजून घेतले. दोन्ही वाटेन भाजील की ते एक प्लेटा काढून घ्या. गरम गरम तिसऱ्या वडे खावच्याक रेडी असत. तुम्ही बी हे वडे घरात कन कसल म्हण कमेंट कन कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.